नमस्कार. गट ब पूर्व परीक्षा 21 डिसेंबर रोजी होणार होती, परंतु नगरपंचायती आणि नगर परिषदा यांच्या निवडणुकांचा निकाल 21 तारखेला असल्यामुळे ह्या परीक्षा 4 जानेवारी 2026 मध्ये नियोजित होत्या. पण युजीसीचं शेड्यूल 31 डिसेंबर पासून 7 जानेवारी पर्यंत असल्यामुळं काय झालं की ह्या परीक्षा पुन्हा एकदा 4 जानेवारीला होईल की नाही याच्यावरती वर्तमानपत्रामध्ये बातमी आली. त्याच्यावर एमपीएससीनं नुकतंच एक प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे, ते तुम्ही इथं बघू शकता. या पत्रकात सांगितलेलं आहे की आता कोणतीही परीक्षा जरी आली किंवा काही जरी झालं तर बदल होणार नाही. त्याच्यामुळे आपल्यामध्ये जी संभ्रमावस्था होती तर ती आता कमी झालेली व्हायला हवी. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं की ह्या प्रसिद्धी पत्रकामध्ये 4 नंबरचा मुद्दा खूप महत्वाचा आहे की इतर कोणत्याही संस्थेची परीक्षा त्याच दिवशी जर असेल तर उमेदवारांनी निश्चित करायचे की आपल्याला कोणती परीक्षा द्यायची. म्हणून 4 जानेवारी 2016 आणि 11 जानेवारी ह्या तारखा निश्चित झालेल्या आहेत. अभ्यासाचं स्पीड कमी होऊ देऊ नका. ऑल द बेस्ट.